नमस्कार मंडळीनो, कशा आहात सगळेजण. तर मंडळीनो, आज आमका बनवचो एक रील सावंतवाडीमध्ये तलावाकडे, आणि तो एकदम पॉवरफुल रील बनवचो. आम्ही स्वतः लिहिलाय गैरसमज त्या रीलचा नाव, आणि तो रील आमका बनवचो. आणि त्याच्यासाठी आम्ही सावंतवाडीत चाललो. मी, माझा भाऊ आणि एक रसिका म्हणून एक पोरग्या तेका घेतलेला व्हिडिओमध्ये, कारण त्याचे एक्सप्रेशन वगैरे चांगले असतात. इंस्टाग्रामवरती रील बनवता. सो ही ती जागा ही सर आम्ही संध्याकाळी शूट करतो. पहिल्यांदा सावंतवाडी शूट करतो, त्याच्यानंतर गॅरेजमध्ये शूट करतो. पहिल्यांदा सावंतवाडीत जातो, कारण त्या पोरग्याक जायचं असतं घराकडे, म्हणून आम्ही पटापट त्याचा शूट करून घेतलो. आणि त्याच्यानंतर गेटवरती येतो. तळवडे गेटमध्ये गॅरेज आहे, गॅरेजमध्ये थोडा शूट आहे. मी गॅरेजवाला असते त्या व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा सावंतवाडी गॅरेज, त्याच्यानंतर घराकडे संध्याकाळी. सर आता तुमका सगळ्या रीलमध्ये दिसताला, तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन माझ्या आयडीवरती बघू शकताय तो रील. आणि खूप मेहनतीनंतर तो रील बनतो. आणि मला माहिती आहे की मी जसं आठवलं आहे तसं मी तो रील बनवलेला आहे पूर्णपणे. पहिल्यांदा आता सावंतवाडीत जाऊया. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. जास्त मोठं नाही व्हिडिओ करूचा आहे मी. 6-7 मिनटात तो करतला आहे. सो संपूर्ण ब्लॉग बघा. थँक्यू. तर मंडळीनो, सावंतवाडीकडे मी पोहोचलो आणि शूटिंग आमचा चालू अजून बघू शकता. आमचा एक पोरगो होतो, त्याला विलनचं काम करूचं होता. तोंडात वगैरे मारताला असा पोरगे म्हणताला, आणि त्या एक आयकॉन घ्यायचा होता. आणि तो आमचाच होतो, माझ्या भावाचा मित्र होतो. आणि त्यांनी बिंदासपणे ऐकले, हां ठीक आपण करते म्हणायला लावलं. माका पण खूप बरा वाटला, कारण पोरगे असे पटकन गावनच नाही होय म्हणणारे. आणि त्यांनी लगेच होय म्हटलं. आणि त्याला व्हिडिओच्या मार्फत मी आता थँक्यू सो मच म्हणते बाबा. सो सावंतवाडी आणखी आम्ही पुढे काय शूटिंग कसं बिंदासपणे तलावाच्या साईडी करतो, तुम्ही बघितच राहा. तर म्हणजे मी गॅरेजमध्ये काम करीत असल्यानंतर त्याचं मला फोन येतो सावंतवाडीच्या नंतर. मला सांगता की मी एक्स्ट्रा क्लासेस माझ्या क्लासला जाते म्हणून. तर तुम्ही रीलमध्ये बघू शकताय डायरेक्टली, पण जस्ट सांगताय फक्त. आणि त्याच्यावर आता आमचा शूट घेऊचा तुम्ही बघू शकता. तर म्हणजे ह्यो जो सीन आहे, ह्यो जरा शूट करताना जरा वेगळाच वाटा होता, कारण आजूबाजूचे रेस्टॉरंटमधले लोक वगैरे आमका बघू होते आणि जरा लाज वाटा होती. पण मी म्हटलं आपला व्हिडिओ पूर्ण करूचा, त्याला आज थोडीशी लागतली आणि बिंदास व्हिडिओ करूचं लागतलो. जो माझा भाव आहे आणि त्याने व्हिडिओ शूट केला, आणि तो माईक वगैरे देऊचा काम बरा करू होतो टायमार प्रत्येकाक. त्यामुळे खूप आमका मदत झाली आणि बेगीन व्हिडिओ करून झालो. तर त्यानंतर जाऊता होता मंडळीनो आमका तळवड्यामध्ये गॅरेजमध्ये, कारण आमका थंयसर परत शूट करूचं होता. आणि दुपारची 1:30 वाजलेले, पण आम्ही शूट केल्याशिवाय घरात जाऊचो ना असं ठरलेलो. सो आता मी चाललो त्यासाठी. तर मंडळीनो, गॅरेजात मी पोचलो आणि मला दाखवता होता खोटा काहीतरी मी काम करते गॅरेजात. सो आम्ही ठरवते नक्की काय करू. तर गॅरेजवर मला सांगा होतं टायर वगैरे लावून दाखवा नुसतो. तर हे चांगला आहे ना फक्त चाक दर फक्त वय काहीतरी खालीच समोर वगैरे आयतं दिसतो कामच माझ्याबरोबर नाथा होय कॅमेरा घेऊन समजला. हे करतो मी चाक सेसर असतो पडला बरोबर ते व्हिडिओ दिसता मा. तुका कोणतरी फोन करू होय मा. हो तू फोन करतो तो आयफोन होयो ना सर फोन दे पैसे तुझो आणि नंबर काढ माझो खडे माझा फोन येतो. फोनावाला नाव बी असं दाखव. तुझ्या नंबराक सेव्ह हे करते माय लव म्हणून हे करते मध्ये माय लव नाही तर जान माझ्या मोबाईलात समोरच घे माझ्या व्हिडिओ चालू असतो याच्यात. तर मंडळीनो, आता संध्याकाळ झालेली आणि गॅरेजातला शूट वगैरे करून झालेला दुपारी. आणि आता आमका जुन्या घरात हे आमचं जुना घर इथं आमका शूट करूचा व्हिडिओ शूट करूचा तुम्ही बघू शकताय. शूटिंग चालू आहे आणि एकाकडे मी फोन दिलेला का सांगताय आम्ही शूट करताना व्हिडिओ काढ म्हणून. तुका काही माहिती नाही, शेवटी माझा मित्र म्हणा होता आताच खरा सगळी मला खालतच असतो. तुमची बोलल्या तुम्ही बरा झाला.
म्हणजे घराच्या खालती आहे चिंचेचं झाड आणि हे दोन्ही बहिणी गेले चिंचे खाऊ आणि घराकडे जाताना त्यांना सांगले आमची जरा व्हिडिओ शूटिंग काढ त्याच्यामुळे ही पण दोघा जरा कामा गेली आमच्या आणि बऱ्यापैकी आमका मदतही झाली. पण काय सांग मस्तपैकी व्हिडिओ काढला ना सायलीने आमच्या आणि मोठी मदत झाली नाही तर आमका ट्रायपॉड लावचं लागतो असतं प्रत्येक ठिकाणी. तर मंडळीने तुमका कळलं असतला की आम्ही कशा प्रकारे मेहनत करतो. बारीक बारीक एक एक 2-2 सेकंदासाठी आमका पूर्ण एक एक 1.5 तास आमका वेस्ट करूचं लागतं. असं वेस्ट म्हणजे त्याचा फायदाच होता आमका पण खूप वेळ आमका रिटेक घेऊचे लागतात. तुम्ही मगाचपासून बघताय की किती आम्ही व्हिडिओ शूट केले आणि किती मेहनत करूची लागता. तर म्हणजे जयगो त्या शिकयता काय काय कसे व्हिडिओ काढू आहे आणि कसे नाही. माझ्या चौकून दे आणि गण्याला करतो. तुका माहित तरी आता किती गेला